गाडीवाना म्हणल्यानंतर ही चांदे चिंध्याचं लेन आहे. कशाचं आहे? चांदे चिंध्याचं लेन आहे. आणि हे आभरांग घातलेलं आहे. पायामध्ये वाके आहे, गळ्यामध्ये कोरडा आहे, बांगड्याची माळ आहे. आणि आई लखाबाईचं आभरण घालून असणारा पोत्राच गावोगावी जाऊन भिक्षा मागत करत असतो. आई लखाबाईचं मदान मागत असतो. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक खेड्यापाड्यामध्ये जर पोत्रास दारामध्ये जर आला तर असणारे त्याची दारामध्ये तांबर पाणी असणाऱ्या त्या पायावर घातलं जातं, हळदी कुंकू वाहिलं जातं. लखाबाईचं जावळ आहे. हे जावळ जे असतं ते आई लखाबाईला सोडलेलं असतं. पोत्राची व्यथाबजी काय बारीक नसते. बरेच लोकांना प्रॉब्लेम आहे. बरेच लोकांना काय वाटतं, काय बाया पोत्राच आहे, काय बाया पोत्राच आहे. पण पोत्राचं जिणं हे सगळ्यात मुश्किल आहे. मुश्किल आहे, मुश्किल आहे. खऱ्या अर्थाने सगळ्यांना सांगतो माता माऊल्यांना, त्याची इच्छा असो किंवा नसो त्याला पोत्रा सोडलं जातं. आई बापानं नवस करावा, आजीनी नवस करावा, आणि आई लखाबाईला तो नवस करावा आणि म्हणावा की माझा पहिलं मुलगा होऊ दे, तुला पोत्रा सोडे, तुला गाडीवान सोडे. आणि ते लेकरू जन्माला आलं की त्याच्यावरती भंडारा टाकला जातो लखाबाईच्या नावाचा. तो पोत्रा तो कटाळ्या असणाऱ्या त्या लखाबाईला सोडलेला जात असतो. ज्याला लाभलं त्याला ते पोत्रास पण लाभलं, केलं तर पोत्रास पण आहे, ना तर गल्लीतलं कुत्र पण आहे. ध्यानात घ्या. बरोबर. पोत्रास होणं ही सोपी गोष्ट नाहीये. आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व माता माऊल्यांना सांगणं आहे, जे मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये लोकांना सांगत असतो, देवाची सेवा करा, लखाबाईची सेवा करा, मनोभावे करा. जर आई लखाबाईला जर बाळ मागून घेतलंय आणि गाडीवानच सोडायचं असेल तर गाडीवान असा सोडा, आणि गाडीवान सोडल्यानंतर त्याला गुरु पक्का करा, हे ध्यानात ठेवा. असा करा. बरोबर. त्याला गुरु पक्का करा, कारण गुरु हा मार्ग देणारा असतो. 100% खरं. आणि प्रत्येक माता माऊल्या समोर बसल्या त्यांना माझं अनेक एक सांगणं आहे, पोत्रा जर सोडला तर त्याला कलावंत करा, शीलवंत करा आणि बलवंत करा. आई लखाबाईच्या झेंड्यासारखा झेंडा त्याचा महाराष्ट्रभर फिरू द्या, तर पोत्रास करा, नाही तर पोत्रास सोडू नका. कारण काय असतं माहित आहे का, आजकाल तुम्ही सगळी समोर बसलाय, सगळ्यांच्या घरी देव आहे, धर्म आहे, पण खरं सांगा फुल्या माता माऊल्यांना माझं सांगणं आहे, तुम्हाला पोत्रा जावाय पाहिजे का? सांगा बरं. समोर बसलाय सगळी सांगा, पोत्रा जावाय पाहिजे का तुम्हाला? तुम्हाला पोत्रा जावाय पाहिजे का? तिकडे तर हातच जोडले. कारण का माहित आहे का, पहिल्या जुन्या माता माऊल्या म्हणायच्या, बाया देवाचं हाय, पुरीला करून तरी खाल. पण आताचा जमाना बदललेला आहे. 100 एकर रान बागायतदार असणाऱ्याला मुली भेट नाही त्या, आणि पोत्रा जर कधी पुरी द्यायची सांगा बरं जरा. कलच असं चाललेलं आहे. खरं का खोटं? हा. आणि ती बाया एक तर काय म्हणते बाया माहित आहे का, पोत्रा जर नवरा बघायचा आला, एक बाई एखादी मुलगी काय म्हणते माहित आहे का, नक वय नक. ती म्हणते का त्याला बी केसर, मला बी केसर. बरोबर आहे. खोटं नाही सांगत. काय पोत्रा जर 30 वर्षाची झाली पण लगेच नाही. आता अवघड झाले. मेन मुद्दा पोत्राचा सांगणं आहे. पोत्राचा आयुष्यामध्ये बरेच अडचणी येत असतात. म्हणून जर तो पोत्राच कलावंत असेल, बलवंत असेल, आणि आई लखाबाईच्या नावाचा झेंडा जो महाराष्ट्रामध्ये फडकवत असेल, अशा पोत्राला 100% मुली दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून कलावंत बनवा बाजूबाजू. म्हणून ही जी चांदे चिंदे लिहिलेले आहेत बर का, अण्णा ननवरे सगळ्या महाराष्ट्राला छाती ठोकून सांगतो की ही जी चांदे चिंदे आहेत ते माझं सोन आहे. सोन आहे. काय सोन आहे. अग चांदे चिंद्यात ही सोन माझ ग.
त्याची कसली लाज ग मला कसली लाज ग कसली लाज ग मला कसली लाज ग कसली लाज ग मला कसली लाज ग